या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघात शाळाबंद आंदोलन। आमदार नितेश राणेंचं मनीष दळवी यांना सरप्राईज। आणि देवगडमध्ये भर दिवसा गवेरड्यांचा मुक्त संचार। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या वाढदिवस सावंतवाडी मळगाव येथील शालू मंगल कार्यालयात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला। यावेळी आमदार नितेश राणे यांनी या सोहळ्याला खास मुंबईतून अचानक उपस्थित राहत मनीष दळवी यांना सरप्राईज दिलं। तर आपल्या भाषणात जिल्हा बँकेच्या माध्यमातून इतरांच्या कुटुंबांना उभं करताना स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष द्या व राणेसाहेबांनी दिलेल्या संधीचं सोनं करा असा कौटुंबिक सल्लाही दिला। पाहूयात। त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी ते शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे आणि मंचावर उपस्थित असलेले सगळे प्रमुख मान्यवर सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व मनीषजींना शुभेच्छा देण्यासाठी तिथे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी आज इथे कुठलंही राजकीय भाषण करण्यासाठी मी आज इथे उभा राहिलो नाही। याची कारण अशी आहे की आज जो काही राजकारणाचा अनुभव मला गेल्या काही वर्षापासून आलेला आहे की कोणालाही राणे कुटुंबियांनी जास्त शुभेच्छा दिल्या किंवा कोणालाही एकदम अतिशय जवळच मित्र समजला तर त्याच्याबद्दल उद्यापासून काय सुरू होऊ शकतं ह्याचा अंदाज आम्हाला आला असल्यामुळे आम्ही त्या भानगडीतच पडत नाही। म्हणून इथून आल्या येताना आमचे सूत्रसंचालन करणारे मित्र नितेशजींचे सर्वात जवळचे मित्र सर्वात जवळचे सगळ्या गोष्टी बोलून मी आपल्याला विनंती करेन की मनीषजीला तुम्ही अडचणीत आणू नका। याचे अनुभव आम्हाला लोकांना आलेला आहे। नाहीतर उद्या सकाळी जिल्हा बँकेच्या खुर्चीवर बसेपर्यंत अजून एक लिंबू दिसू शकतो असा अनुभव आम्हाला लोकांना आलेला आहे। चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म राहिलेलाच नाही आणि याचा अनुभव आम्ही सगळ्या जणांनी प्रामुख्याने राणे कुटुंबियांनी फार घेतलेला आहे। प्रत्येकाला वाटत असेल इथे वाढदिवसाला येत आहे राजकीय भाषण करतील शुभेच्छामध्ये काहीतरी भविष्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी संदेश देतील आणि तो संदेश ऐकला तर उद्यापासून कट कार्यक्रम सुरू। एक कलमी कार्यक्रम ते मनीषला खालती कसं खेचायचं याबद्दल एक कलमी कार्यक्रम सुरू। म्हणून मी काय त्या भांडवलीत पडणार नाही। सगळे हात सगळे बोट जळालेले असल्यामुळे आणि आम्ही मनीषचे सुशिक्षित असल्यामुळे मी त्याच्या भानगडीत पडणार नाही। पण डॉक्टर साहेब नेहमी विचार करतो की जिल्हा बँकेची निवडणूक चुकून आपण हरतो असतो तर आमच्या दोघांच्या या जिल्ह्यामध्ये काय झालं असतं तर नेहमी मी मनात विचार करतो।
शेवटीची ती निवडणूक होती. तुमच्या बरोबर असेल ते सरकारी उमेदवार आणि कार्यकर्ते आमच्या खांद्याला खांदा लावून लढले आणि त्या निवडणुकीच्या निमित्ताने असंख्य अनुभव फार लहान वयामध्ये घेण्याची संधी मिळाली. म्हणून आता जे काही विचार ऐकत होतो, ज्या काही गोष्टी आजूबाजूला पाहिलं, बॅनर बघितला, विचार ऐकलं, तर मी मनीजींना हळूच विचारलं, मनीजी चुकून निवडणूक झालो असतो तर कशी भाषणं झाली असते, काय झालं असतं आपल्या दोघांचं, तो काय आणि ते काही जे दिवस आम्ही लोकांनी आमच्या माझ्यासारख्या सगळ्या सहकार्याने पाहिले. सरकारच्या विरुद्ध तर लढतच होतो, पण सोफियांबरोबर पण लढण्याचा अनुभव त्या निमित्ताने आम्ही लोकांना दिला. माणसं अगोदर कशी होती, तेव्हा कशी वागत होती आणि आता कशी वागतात. म्हणजे एकंदरीत जिल्हा बँकेमध्ये बसत असताना मी जेव्हा माझ्याकडे लोक मी जेव्हा जातो तेव्हा लोक जेव्हा भेटायला असतात मी त्यांच्या चेहऱ्याकडे बघत होतो. हा माणूस तो 2 वर्ष अगोदर भेटायला मागत होता आणि हा फार प्रेम दाखवतोय. कदाचित लोन हवा असेल म्हणून जास्त प्रेम दाखवतो. 19च्या निवडणुकीच्या टायमाला तर मी विरुद्ध जिल्हा बँक म्हणजे उमेदवार नव्हताच. म्हणजे गावडे विरुद्ध बसले तिथे सगळेजण आहेत तिथे कर्मचारी. म्हणजे उमेदवार माझ्या विरोधात नव्हता, मी विरुद्ध जिल्हा बँक एवढीच निवडणूक झाली. तेव्हा कळलं की बाबा जिल्हा बँक काय असते आणि ह्याच्यामध्ये थोडा हस्तक्षेप करायला पाहिजे. आणि इतका हस्तक्षेप केला की राजेसाहेबांच्या चेअरमॅन पोचून दाखवला. म्हणून ह्या सगळ्या कटू अनुभवामध्ये आम्ही सगळेजण गेलेलो आहे. मनीषजी आणि मनीष दळवींबद्दल काही जसं बोललो राजकीय भाषण करणार नाही, तुम्ही किती तास काम करावं या सगळ्या भांडणी बिलकुल पडणार नाही. पण आम्ही राणे कुटुंब आम्ही आपल्या सगळ्या जणांना कधीही राजकीय कार्यकर्ते किंवा पक्षाचे कार्यकर्ते म्हणून कधीच समजत नाही. आमच्या कुटुंबाचे सदस्य म्हणून आपल्याकडे पाहतो. राणेसाहेब असतील, आमची आई असतील, आमचे निलेश साहेब असतील, आम्ही सगळेजण कोणी आमच्याकडे आलं, सिंधुदुर्गातून कोणी आमच्याकडे आलं तर हा आमचा कार्यकर्ता असं समजून कधीच त्यांच्या जवळ जात. आणि म्हणूनच खूप लोक आश्चर्याने आम्हाला विचारतात की एवढ्या जड उतारामध्ये पण गेल्या 6-7 वर्षामध्ये एकंदरीत 2014चा जो प्रवास सुरू झाला, निलेश साहेबांची निवडणूक, राणे साहेबांची 2014ची निवडणूक आणि मग त्यानंतर पर्यंत आतापर्यंत आपण सगळ्या जणांनी मनीषजी असो, स्टेजवर बसलेले किंवा संख्येच्या सभागृहामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असंख्य लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, काही नसताना उद्या आमचं काय होणार, राणे साहेबांचा कुठला पक्ष आहे, या कुठल्या गोष्टीची चिंता न करता आमच्या बरोबर कुटुंब राहणारे कार्यकर्ते आमच्या बरोबर होते आणि म्हणूनच आज आम्ही आपल्यासमोर उभे आहे. आज ठीक आहे, चांगले दिवस आहेत, सत्ता आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, पदावर आहोत, राणेसाहेब केंद्रीय मंत्री आहेत, भारतीय जनता पक्षासारख्या मजबूत पक्षामध्ये आपण सगळे आहोत. हे सगळे चांगले दिवस आहेत. या दिवसामध्ये सगळे चांगलेच वागतात. पण वाईट दिवसामध्ये जे जे कार्यकर्ते सहकारी जे उभे होते ना त्यांना कधीच आम्ही विसरणार नाही आणि म्हणून आज पडत आलेलं. म्हणून मनीषजी कसे बँकेत वागतात, किती तास काम करतात, बँक वापरतात, ह्या सगळ्या तुम्ही खूप सांगणार. पण मनीषजीने सांगितले की तब्येतीची काळजी आहे, फार काम करताय आणि 1-1.25 वर्षापासून सुट्टी पण घेतलेली नाही. वहिनीला घेऊन कुठेतरी बाहेर जावा, सुट्टीवर जा, 2चे 3 व्हा, 3चे 4 व्हा, अशी शुभेच्छा करू. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांसाठी एवढं चिंतो, त्यांच्याकडून काहीतरी मिळावं, त्यांच्याकडून काहीतरी आम्ही घ्यावं
त्यांनी स्वतःच्या तब्येतीकडे काळजी न करता दिवस रात्र काम करावं अशी अपेक्षा आमची नाही किंवा राणेसाहेबांनी असे संस्कार पण आमच्यावर टाकले नाही. इच्छा एवढीच आहे की प्रत्येकाने तब्येत सांभाळून आपलं कुटुंब सांभाळून राजकारण करावं. हे राणेसाहेब आपल्या प्रत्येक विचारामध्ये आणि प्रत्येक भाषणामध्ये हे संस्कार घालून आम्हा लोकांना तिथपर्यंत आणलेला आहे. म्हणून जे काही तुम्ही करत असाल म्हणजे जी बँक कशी सांभाळतात काय सांभाळतात ह्याचा हिशोब इथे करण्यासाठी मी बिलकुल आलेलो आहे. पण जवळून पाहतोय काम तुमचं जे काही चाललंय म्हणून तुम्हाला सांगतो की ठीक आहे 1.25 वर्ष झालेली आहे. 2026 पर्यंत बँक आपल्याकडे आहे. म्हणून आपण बिलकुल घाईमध्ये नाही. 2026 पर्यंत लोकांना लोन देत जाऊ शकतो आणि अशीच वाढदिवसाच्या निमित्ताने गर्दी वाढत असणार त्याची काही चिंता नाही. पण त्यामधून जात असताना आपली तब्येतीकडे कुटुंबाकडे आई वडिलांकडे वेळ देणं हे फार गरजेचं आहे. दुसऱ्यांचे कुटुंब सांभाळत असताना दुसऱ्यांना उभं करत असताना आपल्या कुटुंबाकडे तर दुर्लक्ष होत नाही ना हे म्हणजे तुम्ही आवर्जून पाहावं एवढी अपेक्षा तुमच्याकडून या निमित्ताने मी करेन. तर त्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. या सगळ्या गोष्टी आज जे काही तुम्ही फार गर्दी करून इथे आपण आलेला आहात फार बघून मनाचं समाधान झालं. कारण मी जी काय मेहनत करतात ते मी दौडून पाहिलेलं आहे. पण जसं प्रत्येकाच्याही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो तसे आपल्या तुमच्यासाठी अपेक्षा व्यक्त करेल. तर तुम्हाला माहिती आहे मी फार आपल्या गाठीचं आहे. मी मोकळा कधीतरी कधीच बोलणार त्यामुळे लोक कसे विकेट काढायला मागे बरोबर ना टिकलोय की नाही आता नाहीतर आज बोलायचो असं कर तसं कर चालू झालं उद्यापासून मोकट कारस्थानी आता आम्ही म्हणजे साहेबांकडून आम्ही 90 पासून हळूहळू बघत आलेलो आणि आज मी 9 वर्षापासून मी स्वतः बघतोय. म्हणून जे आहे म्हणजे ती सांभाळा. आपण सगळेजण एकत्र आहोत. साहेबांबरोबर एकत्र आहोत. भारतीय जनता पक्ष म्हणून देवेंद्रजी आपल्या बरोबर आहे. रवी चव्हाण साहेब आहेत. आपण सगळेजण एकत्र आहोत. आणि या जिल्ह्यासाठी काहीतरी चांगलं करत असताना स्वतःकडे लक्ष देणं माणसं जोडणं. मला वाटतं की राणे साहेबांनी पदं असंख्य आयुष्यामध्ये मिळवले असतील पण ही जी काही माणसं जोडली आहेत त्याच्यापेक्षा मोठी श्रीमंती कधीच मोजमापन होऊ शकत नाही ना तुमच्या म्हणून राणे साहेबांनी आणि आपण सगळ्या जणांनी ह्या प्रवासामध्ये कारण काय ह्या वर्षीचं तर नवीन वर्ष आठवतं त्याच्या अगोदरचं नवीन वर्ष कधी आलं कधी गेलं माहीतच नाही. कुठे कुठे जंगलामध्ये होतो आणि कुठे कुठे एक दुसऱ्याला फोन करत होतो आपल्यालाच माहिती. जंगलाच्या ठिकाण सांगू शकत नाही पोलीस अडचणी पण काय दिवस होते. पण तेव्हा जे काय आम्ही लोकांनी पाहिलं फार आश्चर्य करण्याची गोष्ट होती सगळ्या गोष्टी. म्हणून आजचे दिवस पाहत असताना एवढं माहिती आहे की जमिनीवर पाय असले पाहिजे की आज आहे उद्या नसू शकतं आणि परत मिळू शकतो एवढी जिद्द आपल्या मंडळात असली पाहिजे. आलेले पद हे फक्त सगळ्या गोष्टी तात्पुरत्या गोष्टी असतात. पण त्या दिवसामध्ये जेव्हा आम्ही संघर्ष करत होतो एक दुसऱ्याबरोबर जिथे काय काय गोष्टी करत होतो तेव्हाच कळलं की माणसं जोडणं आणि माणसाला जवळ करणं किती महत्वाचं आहे. म्हणून जसं सांगितलं की कुठे राजकीय भाषण द्यायला आलं नाही. जे काय आमचे सूत्रसंचालन करणाऱ्या मित्र जवळ मित्र या सगळ्या गोष्टी काय नाही म्हणजे तिला माहिती आहे काय माझ्या मनात काय हे सगळं त्यांना सगळ्या लोकांना माहिती आहे. म्हणून उगाच दिखावा करणाऱ्यापैकी मी निश्चित पद्धतीने नाहीये. मला वाटलं की यायला पाहिजे आलो नाही वाटलं असं त्याचं म्हणून बोललो असतो की बाबा अधिवेशन नाही बघू उद्यानंतर काय करायचं. एवढं काय हाडाने फार गोष्टी आमच्यामध्ये नाहीये आणि दाखवण्यापैकी आम्ही लोक दाखवून बाबा बघ बाबा तुझ्या वाढदिवसाला आलो बघ बाबा तुझ्यासाठी भाषण करून काहीतरी चांगल्या शुभेच्छा भाषणामध्ये दिल्या अशा भांडण पडणाऱ्यापैकी मी नाही. म्हणूनच आपल्या सगळ्यांमध्ये टिकलो आहे. नाही तर कधीच झाला असा कार्यक्रम आपला पण ह्या भांडणीत न पडता मनीषजींना पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. बाकी सगळ्या गोष्टी विचारा ज्या काही तब्येतीबद्दल कुटुंबाबद्दल वहिनीवर लक्ष देण्याबद्दल आई वडिलांवर लक्ष देण्याबद्दल त्याच गोष्टी मनामध्ये ठेवा आणि घरी घेऊन जा एवढंच त्या निमित्ताने सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. विकासाची दूरदृष्टी घेऊन सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन विकासाच्या मार्गाने चालणारे असे मनीष दळवी आहेत. असे जावई आम्हाला या कोकणवासियांनी दिले असे आभार मानत, भविष्यकाळ हा तुमचा आहे, त्यामुळे या भविष्यकाळाच्या घोड्यावरती स्वार व्हा आणि मार्गक्रमण करा अशा शुभेच्छा गोवा राज्याचे माजी उपमुख्यमंत्री रमाकांत खलप यांनी मनीष दळवी यांना वाढदिवसानिमित्त दिल्या. पाहूयात. मुलीचं जावयाचं कौतुक, त्याची देवी याची डोळा पाहण्याचं भाग्य प्रत्येक बाबत सासरेबाची इच्छा असते ते आपल्याला मिळावं. त्याप्रमाणे शांत स्वभावाचा आहे, संयमी आहे, विकासाची दृष्टी असलेला आहे, भविष्याकडे डोळे लावून पाहणारा आहे आणि स्वतःबरोबर इतर सगळ्या आपल्या सहकार्यांना पुढे घेऊन विकासाच्या मार्गावर चालणारा असा हा तरुण आहे. कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर मी म्हणे, जावई जेव्हा घरी येतात तेव्हा सासू मेहुणी गोड शिरा करतात नाही का. त्या शिऱ्यात जर बेदाणा असला तर त्या शिऱ्याची चव काही वेगळीच असते. तशा बेदाणा स्वरूपाचे आपण जावई आम्हाला लाभले आणि तुम्ही कोकणवासी आणि संधी आम्हाला दिली त्याबद्दल तुमचे आभार मानतो. तुमच्या भविष्याबद्दल ईश्वर त्याचंही भविष्य मोठं व्हावं असे तुमच्याकडे मागणी. आज ते 42व्या वर्षात पदार्पण करत आहे आणि गाडीतनं येता येता माझ्या डोक्यामध्ये 42 आकडा असा फिरू लागला. 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलनाची तारीख आहे. आपलं 8 वर्ष 1942 साली भारत छोडो आंदोलन सुरू झालं. ब्रिटिशांना हाकलून लावण्यासाठी झालं, त्यावेळी महायुद्ध चालू होतं. आज आपल्याला काय हाकलून द्यायचं आहे? ब्रिटिश गेले तरी त्या ब्रिटिश कारकिर्दीमध्ये ज्या काही अनिष्ट गोष्टी लागून गेल्या असतील आपल्यामध्ये, त्या अनिष्ट गोष्टी आपल्याला हाकलायच्या. विशेष म्हणजे आपल्या तरुणाला, नव्या पिढीला नव्या युगाची आव्हानं स्वीकारण्यासाठी आपल्याला त्यांना तयार करायचं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठे परिवर्तन घडत आहे. भारत सरकारने नव्या योजना शैक्षणिक सुधारणा व्हाव्यात यासाठी जाहीर केल्या. 1991 नंतर जेव्हा आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव आणि तत्कालीन फायनान्स मिनिस्टर जे नंतर पंतप्रधान झाले डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एक वेगळी कलाटणी दिली आणि भारताच्या अर्थव्यवस्थेचा वारू अक्षरशः वायुवेगाने दौडू लागला. आणि त्यामध्ये एक चांगली गोष्ट घडली, दुसरी थोडीशी आपल्याला वाईट वाटलेली गोष्ट घडली की सहकार क्षेत्राला त्या वेळच्या सगळ्या योजनांमुळे एका नव्या आव्हानाला तोंड द्यावं लागलं. ते आव्हान नॉन परफॉर्मिंग एसेट्स NPAच्या रूपाने सगळ्यासमोर उभं झालं. सहकार क्षेत्रामध्ये माझं आयुष्य गेलं जवळ. माझ्या सहकार संस्था आकाशापर्यंत उंच गेल्या आणि जशी प्रगती होत जाते तेव्हा मी आपल्याला मुद्दा सांगेन, एक लक्ष ठेवा की काही लोकांना दुसऱ्याचं यश पाहत नाही.
या सहकार्याच्या माध्यमातून देशासमोरचं, स्वतःसमोरचं, गावासमोरचं कोणतेही संकट दूर करू शकतो. आम्ही देशाला तरुणांना हात देऊन आर्थिक मदतीचं त्यांना मदत करून संपूर्ण अर्थकारण गावाचं, देशाचं आपल्याला बदलता येईल इतकी ताकद आपल्या या सहकार क्षेत्रामध्ये आहे. तुम्ही तरुण आहात आणि तरुण या अर्थाने मागे वळून पाहत असताना तुमच्या सासऱ्यावर काय काय संकट उद्भवतील हे जरा अभ्यास करा. कशामुळे ती आली हेही समजून घ्या आणि त्यातून सही सलामत पुढे करून पुन्हा नव्या मार्गाने जाण्यासाठी कोणते प्रयत्न चालू आहेत, थोडी प्रोत्साहन आपल्याला देत आहे. मागच्याला ठेच, पुढच्याला शहाणपणे असं म्हणतात. तुमच्या सासऱ्यावर ठेच आली, तुम्ही त्यातलं शहाणे अशी आपल्याला विनंती आहे. 42च्या लढ्याचा मी उल्लेख केला. हा लढा आपण अज्ञानाविरुद्ध करूया, हा लढा आपण गरिबी विरुद्ध करूया, हा लढा आपण आपापसामध्ये आमच्यामध्ये जो असमतोलपणा आहे त्याविरुद्ध करूया. धार्मिक जातीय लढे आहेत त्याविरुद्ध आपण लढूया. ही नवी लढाई आहे 42 वयातली आहे. आणि आणखी एक 42चा विषय खूप महत्वाचा आहे. इंदिरा गांधींनी माणी लादली देशावर आणि त्या काळात त्यांनी आपल्या घटनामध्ये एक दुरुस्ती केली, त्याला 42वी घटना दुरुस्ती म्हणतात. ही खूपच महत्वाची आहे घटना दुरुस्ती. भारतीय राजघटनेच्या सरनाम्यामध्ये त्यांनी काही विचार, काही बदल घडवून आणले. त्या सरनाम्यामध्ये भारतामध्ये सर्व धर्म समभाव हा शब्द त्यांनी टाकला. सार्वभौम राष्ट्राची कल्पना त्यांनी टाकली. राष्ट्रीय विचार कोणतेही असो, परंतु या साऱ्या गोष्टी आजही नंतर आता सरकारने काही बदलल्या नाही. तो सरनामा आजही चालू आहे आणि तो चालू राहील. त्याकडे लक्ष देऊया आणि त्या मार्गाने पुढे जाता जाता आपली सिंधुदुर्ग जाईल. या सिंधुदुर्ग या शब्दामध्ये जे सामर्थ्य आहे त्याबद्दल मी काही बोलण्याची गरज नाही. ही भूमी सुवर्णभूमी आहे. शास्त्र सांगताय की ज्या मातीमध्ये अक्षरशः सोन्याचे कण आहेत. एक टन जर माती उपसली आपल्या या भागातली जवळच्या गावातली सुद्धा, तर 2-4 ग्रॅम सोनं सहज मिळतं असं शास्त्रज्ञ सांगताय. परंतु मायनिंग मधून आपण काढतो, मॅंगनीज काढतो, आयर्न काढतो, बॉक्साईट काढतो, परदेशात पाठवून देतो. त्या सोन्याचा वसा तिथल्या भूमीने घेतलेला आहे आणि त्या भूमीच्या तुम्ही माणसामध्ये हा सोन्याचा वसा आहे. सोन्याच्या माणसं आपण आहात, तेव्हा आपल्याच्या एका सोनेरी कणाला तुम्ही सिंधुदुर्गचा बँकेचा अध्यक्ष केला आणि आमच्या भगिनी म्हणाल्या आता की आगामी निवडणुकामध्ये ते आमदार व्हावे. मला की माझी छाती बरीच सोडून आली. जावं ह्या बाजूला विधानसभेत जात असतील तर मी म्हणेन मी लोकसभेत जाईल. परंतु आमचे काहीतरी पक्ष वेगळे, त्यामुळे शक्यतो आपण भांडण काढणार आणि तुम्ही निश्चितच म्हणून घ्या. राणे आमचे मित्र आहेत, ते तुमच्या पाठीशी आहेत. गोव्यातल्या सरकार क्षेत्राबद्दल राणेंना खूप असे आत्मीयता आहे. अनेक वेळा आम्ही त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. आपणही बरोबर होतात त्यावेळी. आणि यावेळी वाटचाल करत असताना आपल्याला सहकार्यानेच पुढे जावं लागेल. पक्षीय राजकारण तेवढ्यापुरतच, परंतु देश पुढे जाण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. त्या मार्गावर आपण चालूया. 42 ही आयुष्यामध्ये जसं म्हटलं जातं की हा मधला टप्पा आहे आणि हा मधला टप्पा पुढे काढून आपल्याला पुढे जायचं आहे. आता खरं तारुण्य आणि खरी कार्यक्षमता या 42व्या वाढदिवसापासून सुरू होत आहे. मनीष, हे आपण लक्षात ठेवा आणि त्या दिशेने मार्गक्रमण करा. परमेश्वराचा संपूर्ण आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील.
आमची देवी शांतादुर्गेचे आशीर्वाद घेऊनच मी आलोय. ते तुमच्या पाठीशी आहे. संपूर्ण कुटुंबाचा आमचा आपल्याला आशीर्वाद आहे. आणि हे तुमचे मित्र हा सभागृह जे भरलेले सभागृह मला दिसत आहे त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह मला दिसतोय. या सर्वांचं सहकार्य तुमच्या पाठीशी आहे. जे पुढलं व्हायस्पीड सांगते की भविष्यकाळ हा तुमचा आहे. या भविष्यकाळाच्या घोड्यावर स्वार व्हा, आरूढ व्हा आणि आगे बढो असं सांगून मॉस्कोच्या एअरपोर्टवरती पाहतो त्यावेळे थोडीशी अडचण झाली. बरोबर आपण तेव्हा हा मला आशीर्वाद आणि आपले यश मला दिसताय समोर ते साकार करण्याची जबाबदारी आपण घ्या अशी विनंती करतो. नमस्कार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. माझ्या राजकीय जीवनाला खरी कलाटणी दिली ती मनीष दळवी यांनी, असं वक्तव्य सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजीव परब यांनी व्यक्त करत मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हटके शुभेच्छा दिल्या. पाहूयात. प्रथम मी मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य, आरोग्य त्यांना पाठीकर देव अशी पाठीकरच्या मी प्रार्थना करतो. मनीषचा वाढदिवस मला वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणात आज प्रथमच होतो आणि समोरची नदी बघितल्यावर मनीषने काय कमवलं आपल्या 42 वर्षात त्यांनी जे कमवलं त्या समोर दिसतंय. आणि हे कमवणं हे खूप कठीण काम असतं आणि मनीषने ते सक्सेस करून दाखवलं. त्यामुळे मनीषचं मी मनापासून अभिनंदन करतो. मनीषची आणि माझी ओळख 2005 मध्ये झाली. जेव्हा मी शिवसेनेतनं राणेसाहेबांबरोबर काँग्रेसमध्ये आलो तेव्हा मनीष यांनी आमची ओळख झाली. त्यावेळी मनीष एक काँग्रेस युवा नेतृत्व म्हणून पूर्ण जिल्ह्याला माहिती होतं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते युवकचे सरचिटणीस म्हणून मनीष दळवी काम करत होते. तेव्हा त्यांच्यावेळी ओळख झाली. त्यांच्या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. मी तुम्हाला सांगितलं तर असं खोटं वाटेल की मनीषींचा वाढदिवस आहे म्हणून संजीव काहीतरी सांगतो, बोलावून बोलतो. पण माझ्या राजकीय जीवनात जर खरी कलाटणी करून दिली असेल तर ती मनीषी दळवी. तर तुम्ही आता मला ती कसली कलाटणी संजीव काय बोलतो डॉक्टर बारावलेचे असतायत पण तुम्हाला सांगतो जे बोलतो ते खरं बोलतो. तुम्ही समोर खूप मोठा समोर बोलतो. जेव्हा 2009 मध्ये युवक तालुकाध्यक्षपदाची निवड होती आणि मनीष सरचिटणीस होता. त्याच्यामुळे जे काही होतं ते मनीष हातात होतं. कोणाला तालुकाध्यक्ष करायचं आणि राणेसाहेब तेव्हा आम्ही नवीन होतो. त्याच्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना तेवढी मदत जोडलेली नव्हती आणि सर्व काही त्यांच्यात ताब्यात होते. युवक काँग्रेस वगैरे किंवा मनीष वगैरे त्यांचे होते त्यांच्यात ताब्यात होते. तेव्हा मनीषशी घट्ट मैत्री केली. मनीष आणि आमच्या 5-6 मीटिंग झाल्या आणि युवक तालुकाध्यक्ष करण्यात 2009 मध्ये ते जर कोणाला श्रेय जातं तर ते मनीषी दळवी. त्याच्यामुळे माझे सुद्धा राजकीय जीवनात तुमचा निश्चितपणे सिंहाचा वाटा आहे. नंतर मी 2010 मध्ये जिल्ह्याचा अध्यक्ष झालो युवकचा. ती गोष्टीनंतर पण सुरुवातीला एक पॅटर्न म्हणून समोर ठेवावं लागतं आणि ते मनीषीने ठेवलं. ही माझ्या जीवनातील एक मोठी आठवण आहे. मनीषी बद्दल सहकार क्षेत्रात त्यांनी खूप प्रगती केली आणि निवडणुकीच्या वेळी मी बघितलंय आम्ही प्रचारासाठी फिरत होतो आणि मनीषी पण फिरत होते. स्वतः उमेदवार होते
पण आपण उमेदवार असताना सुद्धा ते इतरांची काळजी घेत होते, बाकीचे निवडून कशी येतील त्यासाठी ते मीटिंग घेत होते. जिल्हा बँकेचे अध्यक्ष होण्यामध्ये असा एक जिल्हा बँकेचा अध्यक्ष होत नाही, त्याच्यासाठी अपार मेहनत अपार कष्ट घ्यावे लागतात. ते मोदीजी जे घेतलेले आहे जिल्हा बँकेचे अध्यक्ष होण्यामध्ये त्यांची मेहनत निश्चितपणे आहे. आणि मगाशी सर्वजण म्हणताय की मोदीजी तुम्ही आमदार व्हावे, की पहिले ताई बोलले त्याने सुरुवात केली की मोदीजी तुम्ही आमदार व्हा. पण मी त्या ताईला सांगू इच्छितो जे मनीषला जे व्हायचं असतं तो मनीष कधीच बोलत नाही, कधीच बोलत नाही. त्याच्यामुळे जे त्याला का व्हायचं असेल ते त्याच्या निश्चितपणे मनात असतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा ज्या तुम्ही कधी बोलत नाही त्या तुमच्या पाठेकऱ्यांनी पूर्ण कराव्या अशी मी तुमच्या आणि जास्त काही बोलता इथंच थांबतो जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायतीला 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. सत्ता नसली तरी आम्ही कणकवलीकरांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याची भावना माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांनी केली. पाहूयात. सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांनी कणकवलीकरांना 2018 मध्ये नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं जो शब्द दिला होता आणि तो कणकवलीकरांनी पूर्ण केला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्याकडे ह्या नगरपंचायतची सत्ता दिली. या सत्ता चालवताना गेल्या 5 वर्षात आम्ही कणकवली शहराला जे आवश्यक आहे विकासासाठी ती सर्व कामं केली. मग रस्ते असतील, वीज पुरवठा असेल, फायर ब्रिगेडच्या बाबतीतला असेल, भूसंपादनाच्या बाबतीतले प्रश्न असतील, सर्व काही. मात्र सत्ता 5 वर्ष चालवल्यानंतर विविध विकास कामं केल्यानंतर सुद्धा सत्तेचा मुदत संपून सुद्धा आम्ही जी काही कणकवली शहरासाठी आणखी काही राहून गेलेली आवश्यक कामांकरिता निधी होता तो मागच्याच वेळेला सन्माननीय नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांनी आमच्या टीमने आमच्या आमदार साहेबांकडे बोलून दाखवलं आणि लगेच 8 दिवसात सन्माननीय नितेशजी राणे साहेबांनी आम्हाला कणकवली नगरपंचायतीला 3 कोटी 12 लक्ष प्राप्त करून दिले आणि त्या बाबतीतला शासन निर्णय 20 जुलै 2023 निघालेला नगरपंचायतमध्ये प्राप्त झाला आणि आपण या बाबतीतली आपल्याला माहिती या निमित्तानं द्यावी म्हणून हे सांगत आहे. कणकवलीकरांनी जो विश्वास नितेशजी राणेंच्या नेतृत्वाखाली आमच्यावर दिला आणि तो पूर्ण करायचा. कणकवलीसाठी जे काही या शहरासाठी आवश्यक आहे तिथे आमची टीम आणि आमचे नेते सन्माननीय नितेशजी राणे साहेब कुठेही कमी पडणार नाही आणि त्याचीच प्रचिती आमची सत्ता 5 मेला संपून सुद्धा हे आवश्यक ते 3 कोटी 12 लाख म्हणजे थोडीशी फिगरमध्ये जे आहे तफावत 4 लाखाची ही दिलेली आहे. आणि कणकवली शहरासाठी आम्ही त्यांच्याकडे सांगितलेलं आहे आणखी काही कामं जी राहून गेली त्याकरिता निवडणुका होत त्याकरिता एक 5 कोटीची मागणी सन्माननीय नगराध्यक्षांनी आणि आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. सन्माननीय आमदारांनी सुद्धा या बाबतीत सांगितले की जसं टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला हा निधी शासनाकडून मिळवून देतो आणि ती सुद्धा कामं पुढच्या काही दिवसात प्राप्त झाल्यावर आपल्या मार्फत जनतेला आपण पोचवू. मात्र सत्ता संपली किंवा पदं गेली तरी आम्ही या कणकवली शहरासाठी कायम आम्ही पूर्णपणे शहराच्या विकासासाठी कायम आमची जबाबदारी राहील आणि तशीच जबाबदारी आम्ही सर्वजण पार पाडतो आणि आम्हाला अतिशय त्या बाबतीतली मोलाची साथ आमचे आमदार नितेशजी राणे साहेब देत आहेत. याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमरड वनकीवाडी येथील आमरड ते बोर्डवे जाणारा ब्रिज खूप जुना असल्यामुळे धोकादायक होत आहे. कुठल्याही प्रकारची हानी होण्याआधी प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा वाढदिवस सावंतवाडी मळगाव येथील शालू मंगल कार्यालयात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातून उपस्थित मान्यवरांनी मनीष दळवी यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. दरम्यान आमदार नितेश राणे यांनी या सोहळ्याला खास मुंबईतून अचानक उपस्थित राहत मनीष दळवी यांना सरप्राईज दिलं. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा वाढदिवस बुधवारी 2 ऑगस्ट रोजी मनीष दळवी मित्रमंडळ यांच्या वतीने सावंतवाडी मळगाव येथील शालू मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील सहकार क्षेत्रासहित राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहत मनीष दळवी यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. दरम्यान आमदार नितेश राणे यांनी खास मुंबईवरून मनीष दळवी यांना कल्पना नसताना या वाढदिवस कार्यक्रमाला अचानक उपस्थित राहत मनीष दळवी यांना सरप्राईज दिलं. यावेळी या वाढदिवस कार्यक्रमाला गोवा राज्याचे माजी उपमुख्यमंत्री रमाकांत खलप, सावंतवाडी माजी नगराध्यक्ष संजू परब, भगीरथ प्रतिष्ठानचे प्रसाद देवधर, राजेंद्र म्हापसेकर, व्हिक्टर डॉन्टस, डॉक्टर कुलकर्णी, शीतल अंगचेकर, पूनम जाधव, गुरुनाथ पेडणेकर, प्रमोद कामत, एकनाथ नाडकर्णी, विद्याधर परब, प्रमोद गावडे, रवींद्र मडगावकर, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, सुहास गौंडळकर, प्रसन्ना देसाई, शिरवाणी गावकर, पंकज पेडणेकर, महेश सारंग, रवींद्र परब, दीपलक्ष्मी पडते, आनंद शिरवळकर, बाबली वांगणकर, मोहिनी मडगावकर, ज्ञानेश्वर केळेजी, आनंद शिरवळकर, भक्ती कांडरकर यांच्यासहित अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहत मनीष दळवी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येनं विविध क्षेत्रातील व्यक्ती, नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी
मनीष दळवी मित्रमंडळाचे कमलेश गावडे, राहुल पै, नितीन चव्हाण, वसंत तांडेल, भूषण सारंग, बाबली वांगणकर, बबलू आवळेगावकर, श्रीकृष्ण परब, एम.जी. मातोंडकर, ओमकार गावडे यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काका सावंत यांनी केलं. दिवसानिमित्त या ठिकाणी सगळेच मान्यवर उपस्थित राहिले. पण सगळेजण जिल्ह्याभरातनं, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं कुठलाही तालुका राहिला नाही की त्या भागात कोणी आलं नाही. खरंच मी आज या सगळ्या आपण दाखवलेल्या प्रेमामुळे भारावून निघालोय. परंतु या सगळ्यातनं तेवढी जबाबदारीची जाणीव सुद्धा त्या निमित्ताने मला झाली आहे. त्या आपल्याला राणेसाहेबांनी जी संधी दिली आहे त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. या सिंधुदुर्ग वासियांसाठी आपण जिंकलं पाहिजे. आणि साहेबांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी जी काय मेहनत आयुष्यात करता येईल, या संधीमुळे साध्य करता येईल ते निश्चित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्त या पुढच्या काळामध्ये सुद्धा निश्चितपणे करेल. आणि आपण जो आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दाखवून आज दिवसभरामध्ये जिल्ह्याभरातनं, जिल्ह्याच्या बाहेरून, राज्यभरातनं अनेक मंडळींनी, अनेक नेत्यांनी, अनेक कार्यकर्त्यांनी, सहकार्याने आज आशीर्वाद दिले. या आशीर्वादामुळे एक प्रेरणा मिळाली, एक नवचेतना मिळाली की या पुढच्या काळामध्ये प्रवास तितक्या ताकदीने आणि तितक्याच जोमाने अधिक वेगवान पद्धतीने करण्यासाठी एक संधी आणि प्रेरणा या निमित्ताने घेऊन या पुढच्या काळामध्ये मार्गक्रमण करेल असं या निमित्ताने आपल्या सगळ्यांना अभिवादन देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आमच्या मनावर कुलकर्णीचा आमच्या मनावर कुलकर्णीचा निषेध असो, निषेध असो संभाजी भिडेंचा निषेध असो, निषेध असो संभाजी भिडेंचा निषेध असो, आमच्या मनावर कुलकर्णीचा निषेध असो, निषेध असो संभाजी भिडेंचा निषेध असो, निषेध असो संभाजी भिडेंचा निषेध असो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. नमस्कार. कोकण 7 लाईव्हमध्ये मी दीपेश परब आपलं स्वागत करतो. सध्या संपूर्ण
देशात जो विषय गाजतोय तो म्हणजे जे पाकिस्तानी किंवा चीनी जे नागरिक आहेत यांच्या त्या ठिकाणचे जे नागरिक झाले या लोकांच्या जमिनी केंद्र शासनाने ताब्यात घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यावर कार्यवाही सध्या होत आहे. आणि ही जी शत्रू देशांची ही मालमत्ता आहे ती केंद्र शासन ताब्यात घेत आहे आणि अशीच मालमत्ता शत्रू मालमत्ता म्हणून घोषित केलेली आहे. आणि अशीच मालमत्ता ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यात 85 गुंठे जमीन ही शासनाने ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि ही जी मात्र ह्या जमिनीबाबत स्थानिक ज्याच्या नावावर ही सध्या जमीन आहे असं मयेकर कुटुंबीय यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. 1970 साली शासनाने पाकिस्तान असेल याला शत्रू देश घोषित केलं होतं आणि त्यानंतर ज्या काही जमिनी आहेत किंवा त्यानंतर ही प्रक्रिया सुरू झाली आणि जी जमीन आहे ती जो पाकिस्तानी नागरिक झाला ही जी वेंगुर्ल्यातील ज्या नागरिकाची जमीन होती तो नागरिक 1943 साली ही या ठिकाणचा म्हणजे हा देश सोडून पाकिस्तानमध्ये गेला होता अशी अधिक माहिती मिळालेली आहे. ज्यावेळी याबाबत अधिक माहिती आम्ही घेतली त्यावेळी आमच्या हाती ही माहिती आलेली आहे की 1943 साली हा जो भारतातला नागरिक होता तो पाकिस्तानात गेला आणि त्यानंतर तो पाकिस्तानाचा खासदार सुद्धा झाला अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे 1943 साली. आणि त्यानंतर 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला. आणि ही जी जमीन सध्या ज्या मयेकर कुटुंबियांकडे आहे ही मयेकर कुटुंबियांनी 2006 साली ही या ठिकाणचे स्थानिक एक कुटुंब आहे त्यांच्याकडून ती विकत घेतलेली होती. आणि ही विकत घेताना त्यांनी संपूर्णपणे शासनाची जी स्टॅम्प ड्युटी असते किंवा जे काही कागदोपत्री सोपस्कार असतात ते पूर्ण करून ही जमीन आपल्या नावावर करून घेतलेली होती. आणि त्या मयेकर कुटुंबियांशी संपर्क साधला असता त्यांनी हे सुद्धा सांगितले की या जमिनीवर आपण एका बँकेकडून लोन सुद्धा घेतलेलं आहे आणि ही संपूर्णपणे जमीन जी आहे ती आपल्या नावावर आहे. मात्र ज्यावेळी शासनाने ही शत्रू संपत्ती म्हणून घोषित केल्यानंतर तो जो सातबारा आहे त्याच्यावरती नोंद करणं आवश्यक होतं की ही जमीन जी आहे ती एनिमी प्रॉपर्टी आहे म्हणजे शत्रू देश प्रॉपर्टी आहे त्यामुळे ती विकली जाऊ नये हे त्याचवेळी त्यांनी घोषित केलं पाहिजे होतं. असं झाल्यास ती जमीन आपण विकतच घेणार नसल्याचं त्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. दरम्यान 2013 आणि 2013-14 साली ज्यावेळी याबाबत कार्यवाही होत होती की जमिनी त्या ज्या आहेत त्यांची जी चौकशी होत होती त्यावेळी 2013-14 साली केंद्र शासनाने स्थानिक जे या ठिकाणचं प्रशासन आहे यांच्याकडे विचारणा केली होती की अशी जमीन आपल्या वेंगुर्ल्यात आहे का किंवा त्याबद्दल आपण माहिती कळवा म्हणून. त्यावेळेचे जे तहसीलदार होते वेंगुर्ल्यातील जे तहसीलदार होते त्यांनी त्यावेळी सांगितलेलं होतं की ती मयेकर कुटुंबियांच्या नावावर अशी जमीन आहे आणि कोणत्याही प्रकारचा शत्रू देशाशी त्या जमिनीचा संबंध नाही अशा प्रकारचे पत्रव्यवहारसुद्धा तहसीलदारांनी केलेले होते. एवढं असताना सुद्धा आता ती जमीन ताब्यात घेतली जात आहे. त्या ठिकाणी त्या मयेकर कुटुंबियांनी आपली जे बागायती आहेत ते केलेले आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यावरती लोन घेऊन सुद्धा अजून आपले जे आंबा पॅक हाऊस असेल किंवा आणि असेल अशी संपूर्ण त्यांनी त्या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. आणि एवढं असताना सुद्धा एवढं सर्व सोपस्कार त्यांनी कागदोपत्री पूर्ण केलेले असताना सुद्धा ही जमीन शासन ताब्यात घेत आहे याचा त्यांना नाहक त्रास होतोय. त्याबद्दल त्या मयेकर कुटुंबियांनी सांगितलेलं आहे की आम्ही याबद्दल कोर्टात दाद मागितलेली आहे. मात्र हे सर्व करताना शासनाने निदान त्यांना एक नोटीस द्यायला पाहिजे होती किंवा याची पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होती की तुम्ही तुमचे जे कागदपत्र आहेत ते सादर करा वगैरे. मात्र अशी कोणत्याही प्रकारची शासनाने त्यांच्याकडे मागणी केलेली नाही किंवा त्यांना कोणतीही कल्पना दिलेली नाही. आणि ती शासनाने जी शत्रू संपत्ती अशी घोषित करून ती ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि याचा जो त्रास आहे तो मयेकर कुटुंबियांना होतोय आणि मयेकर कुटुंबियांनी याबद्दल दाद मागितलेली आहे. मात्र जो माणूस या ठिकाणी देश सोडून गेला त्याने त्यानंतर येऊन ही जमीन आपल्या नातेवाईकांच्या सुद्धा ताब्यात नातेवाईकांच्या नावावर केली होती आणि ती त्या व्यक्तीच्या नावावर जमीन नव्हती. ती नंतर त्यांनी आपल्या नातेवाईकांच्या नावावर केली. त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या एका वेंगुर्ल्यातील व्यक्तीला ती जमीन विकली आणि त्याच्यानंतर मयेकर कुटुंबियांनी ती जमीन रीतसर कागदपत्र करून किंवा शासनाचे सर्व सोपस्कार पूर्ण करून ती आपल्या ताब्यात घेतली. मात्र अशा प्रकारे शासनाने ती ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र याचा नाहक त्रास होतोय. स्थानिक प्रशासन असेल हे संपूर्ण जे केंद्र शासनाचे आदेश आहेत याच्याप्रमाणे स्थानिक प्रशासन काम करतंय. मात्र कुठेतरी याचा त्रास जो आहे तो त्या मयेकर कुटुंबियांना सहन करावा लागतोय.
त्यामुळे शासनाने त्या मयेकर कुटुंबियांची जी बाजू आहे ती सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे आणि संबंधित जर त्यात जी जमीन आहे त्याबद्दल संपूर्ण सोपस्कार पूर्ण करून ती ताब्यात घेतली जावी असं त्या मयेकर कुटुंबियांचं म्हणणं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. स्थानिक आमदार तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघातील कुणकेरी शाळा नंबर 1 मध्ये शाळा बंद आंदोलन छेडण्यात आलं. शिक्षकांची 2 पदं रिक्त झाल्यानं शिक्षक मिळावा या मागणीसाठी विद्यार्थी, पालक व शाळा व्यवस्थापन समितीला शाळा बंद ठेवण्याची नामुष्की उडवली. पाहूयात. 2 पदवीधर शिक्षक मिळाले पाहिजे. कुणकेरी शाळा नंबर 1 साठी 2 पदवीधर शिक्षक मिळाले पाहिजे. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी भेट देऊन त्यांची समस्या जाणून घेत आंदोलनाला पाठिंबा दिला. दीपक केसरकर शिक्षण मंत्री म्हणून अपयशी ठरले हे यावरून सिद्ध होत आहे. त्यांनी वेळीच ही परिस्थिती सुधारावी, अन्यथा मंत्री केसरकर यांच्या निवासस्थानासमोर विद्यार्थी पालकांना घेऊन आंदोलन छेडावं लागेल असा इशारा अर्चना घारे परब यांनी दिला. शिक्षण विभागाचा जाहीर निषेध. 1 रुपयाचा कडीपत्ता, बोलके मॅडम झाल्या बेपत्ता. आज आपण इथे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कुणकेरी नंबर 1 या ठिकाणी आलेलो आहोत. इथे आपल्याला बोर्ड दिसतोय की शाळा बंद आंदोलन या सगळ्यांनी पुकारलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे छोटे सगळे मित्र, विद्यार्थी, ग्रामस्थ दिसत आहेत, सरपंच आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, या शाळेवर प्रेम करणारे, या गावावर प्रेम करणारे ग्रामस्थ इथे दिसत आहेत. कुणकेरी गाव हे सावंतवाडी तालुक्यामध्ये येतं. महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या मतदारसंघातलं हे गाव आहे आणि या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना शाळांमध्येच ही परिस्थिती आहे. प्रत्येक ठिकाणी शिक्षक नाहीयेत आणि आज आपण बघितलं की ग्रामस्थांचा आणि लोकप्रतिनिधींचा उद्रेक झालेला आहे. सगळे इथे शाळा बंद आंदोलन यांनी केलेलं आहे. अतिशय वाईट परिस्थिती आज शिक्षणाची झालेली दिसतेय. खरं तर आज या जिल्ह्यामध्ये 1118 जागा या शिक्षकांच्या रिक्त आहेत आणि मुलांना योग्य प्रकारचं शिक्षण मिळालं जात नाही. आपली कोकणातली मुलं, डोंगराळ भागातली मुलं अतिशय हुशार आहेत, गुणवत्ता त्यांची चांगली आहे, पण त्यांना योग्य वेळी योग्य शिक्षण मिळालं पाहिजे, नाहीतर आपली भावी पिढी कशी होईल याचा विचार पण आपल्याला करवत नाही. मग अशा वेळेला ह्या शिक्षण क्षेत्राकडे बारकाईने आणि अगदी सिरियसली बघणं गरजेचं आहे. आज एवढी पदं रिक्त असताना ती भरती 10 वर्ष झाली, शिक्षक भरती का झालेली नाहीये? आज आमच्या सुशिक्षित बेरोजगार कितीतरी बेरोजगार आहेत जे डीएड झालेले आहेत, बीएड झालेले आहेत, ते घरी बसलेत, ते वाट बघतात आमची भरती कधी होणार, पण अजून त्या सुशिक्षित बेरोजगारांना कोणतीही ऑर्डर नाही मिळाली. त्यांच्यासाठी जर ते काम करायला तयार आहेत, कमी पैशांमध्ये पण काम करायला तयार आहेत, मुलांना शिक्षकांची गरज आहे, त्या बेरोजगार विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांना मुलांची गरज आहे शाळेत, तर ते का नाही निर्णय घेतले जात हा मोठा प्रश्न इथे पडतो. आणि पुढच्या आपल्या भवितव्याच्या दृष्टीने, आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने याच्यावर निर्णय झाला पाहिजे. सातत्याने सगळे आवाज उठवत आहेत, प्रत्येक शाळा बोलते, मग ह्याच्यावर निर्णय का होत नाहीये? तर आम्हाला असं वाटतं कुठेतरी आपण आंदोलन करावं लागणार आहे आणि आम्हाला वाटतं ह्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा सगळ्यांची म्हणणं आहे की आम्ही अजून मोठं आंदोलन करू. तर प्रत्येक ठिकाणी शाळांमध्ये हे म्हणणं आहे. तर माननीय दीपक भाई केसरकर यांच्या ऑफिस समोर किंवा घरासमोर हे आंदोलन करावं लागणार, त्याच्याशिवाय त्यांना जाग येणार नाही असं मला वाटतंय. तर सगळेजण आता इथे बिचारी मुलं सगळी बसलीत, वाईट वाटतंय असं बघायला की शाळा चालू आहे पण शाळेत बसत नाही, त्यांना आंदोलन करावं लागतं. प्रत्येक मुलाला परिस्थिती माहिती आहे. आता त्यांच्याशी चर्चा केली तर ते म्हणाले आम्ही शाळा बंद आंदोलन केले, आम्हाला शिक्षक नाहीयेत. त्यामुळे अतिशय दुःख वाटले आज इथे आल्यानंतर, मुलांची ही परिस्थिती बघितल्यानंतर. तर नक्की आपण याच्यासाठी आवाज उठवूयात आणि आम्हाला शिक्षक मिळालं पाहिजे.
हाच तुमचा एक सगळ्यात महत्वाचं मागणी आहे. सगळेजण बोलते तिथे महिला पालक इथे आहेत, बघा शिक्षक आहेत, सगळे आमचे टीचर्स आहेत, सरपंच आहेत, प्रत्येकाची मागणी आहे. आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, सगळ्यांची हीच मागणी आहे. त्यामुळे आम्ही ही मागणी करतोय आणि येत्या काळात याच्यावर निर्णय नाही झाला तर लवकरात लवकर आम्ही त्यांच्या घरासमोर आंदोलन करू. दरम्यान शाळा व्यवस्थापन समिती ग्रामस्थांनी आपली नाराजी व्यक्त केली. शिक्षण विभागाला पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार करून सुद्धा जर एखादा अधिकारी आतापर्यंत आता जवळजवळ 1 वाजत झालं तर ते एवढा टायमिंग होऊन सुद्धा कोणी भेट दिली नाही, म्हणजे अर्थात त्या विभागाला त्या शिक्षणाचं महत्व नाही की काय. आणि सर्वसामान्य माणसाची मुलं आहेत, कारण शेतकऱ्यांची ही मुलं आहेत, ज्याची परिस्थिती आहे त्यांनी आपली मुलं म्हणजे शहराच्या ठिकाणी शाळेत घातली. पण सर्वसामान्य माणसाला प्राथमिक शाळा ही गरज आहे. आणि अशी असताना सुद्धा प्राथमिक शाळा जर बंद झाल्या तर भविष्यात आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी करायचं का, हा प्रश्न फक्त आमचा त्या शिक्षण मंत्र्यांना आहे. आणि तुमच्यापासून आता यांनी सावंत साहेबांनी सांगितलं तशी अगदी 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर कुणकेरी गाव आहे. अगदी तुमचं आमचं नातं अगदी जवळच आहे कुणकेरीचं आणि आमचं, कारण आम्ही भल्या मोठ्या शहराला आमच्या धरणाचं पाणी आम्ही देतो, म्हणजे उपकार करत नाही, पाणी देतो. निदान त्या पाण्याचा तरी जाण ठेवली असती आणि कुणकेरी गावावर जर लक्ष दिलं असतं, कुणकेरी गावाला जर शिक्षक दिलं असते तर आम्ही त्यांचे अत्यंत आभार मानले असते. एवढंच आम्हाला सांगायचं आहे. म्हणजे जेणेकरून त्या मंत्र्यांना आमचं काही काडी मात्राचाही नाही, फक्त आमचा उपयोग करून घ्यायचा, आमच्या पाण्याचा उपयोग करून घ्यायचा, आमचा वापर करून घ्यायचा, मतदानापुरता यांचा उपयोग करून घ्यायचा. आणि ज्यावेळी खरोखरच ज्या सर्वसामान्य माणसाची मुलं शिक्षणाला येतात त्यावेळी मात्र तिथे हे मंत्री लोक नसतात, याचा मोठा खंत आहे आमच्या मनाला. इंग्रजी गणित या विषयाचे शिक्षक शाळेत नाहीत, त्यामुळे अर्ध शिक्षण राहतं. आम्हाला पदवीधर शिक्षक द्या, अशी मागणी शालेय विद्यार्थ्यांनी केली. आम्हाला 7वी 6वी साठी पदवीधर शिक्षक पाहिजे, यासाठी आम्ही शाळा बंद आंदोलन सुरू केलेले आहे. आम्हाला इंग्रजी गणित साठी शिक्षक नाही, त्यामुळे आमच्या शाळेचे अर्ध शिक्षण राहतं. 2 पदवीधर शिक्षक मिळाले पाहिजे. कुणकेरी शाळा नंबर 1 साठी 2 पदवीधर शिक्षक मिळाले पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. देवगड तालुक्यातील चाफेड, साळशी, कुळे या परिसरातील जंगलात गेल्या काही वर्षांपासून गवारेड्यांनी आपला मुक्काम ठोकलाय. आता तर त्यांचा कळप भर रस्त्यात चालकांना दिसत असून वाहनं चालवणं धोकादायक ठरत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. माडखोलमध्ये संपूर्ण रस्त्यावरती खड्ड्यांचं साम्राज्य असून नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याचं काम एप्रिल ते मे दरम्यान झालं असून तरी खड्डे पडल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
कोकणातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघात शाळाबंद आंदोलन. आमदार नितेश राणेंचं मनीष दळवी यांना सरप्राईज. आणि देवगडमध्ये भर दिवसा गवेरड्यांचा मुक्त संचार. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.